त्यावेळी तिथल्या स्थानिक लोकांनी आम्हाला सांगितलं होतं, निवृत्तीला माहीत असेल, तुम्ही मोपा विमानतळाला विरोध करू नका असं आम्हाला त्यांनी इशारा दिला. पण लक्षात घ्या, आज मोपा विमानतळ आल्यानंतर या संपूर्ण विकासामध्ये पेडणे कुठे आहे याचा विचार मी सगळ्यांनी करायचा. मी जेव्हा पेडणे म्हणलो तेव्हा दुसऱ्या बाजूला गोवा कुठं चाललंय असाही विचार मी सतत मांडत आहोत. एवढ्यासाठी मांडत आहोत कारण मला स्वतःला वाटतं की आज गोव्याची लोकसंख्या जवळजवळ 17 ते 18 लाख झाली आहे. याच्यामध्ये जर मूळ गोवंतकी शोधायचे असतील तर ती मूळ गोवंतकीयांची लोकसंख्या 7 लाख आहे. मोठ्या प्रमाणावरती गोवंतकी आम्हाला वाटतं ख्रिश्चन लोकच गोव्याला चाललेले, देशाला चाललेले, पण ख्रिश्चनांपेक्षा हिंदूंची संख्या देशाबाहेर जाणाऱ्यांची मोठी आहे आणि त्यांना दोष देऊन चालणार नाही. त्यांना गोव्यामध्ये संधी उपलब्ध नाही आणि कोणी माणूस संधीसाठी बाहेर जात असतो, स्थलांतर करत असतो आणि एका बाजूला गोमंतकी मूळ गोमंतकी बाहेर जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणावरती देशाच्या अन्य भागामधून मोठ्या प्रमाणावरती इनसाइड स्थलांतर होऊ लागलेलं आहे. आणि मी काय जे म्हणतो ना, गोव्याच्या लोकसंख्येपेक्षा दुप्पट जी गोव्याची लोकसंख्या झालेली आहे ती या अशा तऱ्हेच्या बाहेरच्या लोकांमुळे निर्माण झालेली आहे. हा लोंढा असाच वाढत राहिला तर पुढच्या 10 ते 15 वर्षांमध्ये गोव्याची लोकसंख्या 20 ते 22 लाख होईल आणि त्याच्यामध्ये गोमंतकीयांना संधी नसते. मी काही दिवसामध्ये वर्तमानपत्रात वाचलं, अशा तऱ्हेचा एक प्रश्न लोकसभेत विचारण्यात आला होता, गोव्याच्या पोस्ट टपाल खात्यामध्ये किती लोक बाहेरून आलेले आहेत. त्यांनी सांगितलं तो आकडा मोठा आहे, जवळ 700 लोक अलीकडच्या मागच्या 5 वर्षांमध्ये गोव्या बाहेरून येऊन त्यांनी टपाल खात्यामध्ये नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. आता पुन्हा एक शिक्षकांचा प्रश्न येतो. जेव्हा आम्ही अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आम्हाला कळलं गोमंतकी मुलं स्पर्धात्मक परीक्षांमध्ये मागं पडतात. अनेक मुलं बँकिंग किंवा पोस्टल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची जी जी कार्यवाही आहेत त्यांच्यासाठी जेव्हा स्पर्धा घेतल्या जातात, स्पर्धात्मक परीक्षा नोकऱ्या घेण्यासाठी गोमंतक मुलं एक तर तिथे येत नाही किंवा व्यवस्थित पेपर लिहित नाही. कारण अशा तऱ्हेचं प्रशिक्षण देणारं, अशा तऱ्हेचं शिक्षण देणाऱ्या शिक्षण संस्था किंवा स्पर्धात्मक परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना तयार करणाऱ्या संस्था गोव्यामध्ये नाही आहे. म्हणजे दुहेरी आव्हान आहे. एका बाजूला चांगलं शिक्षण चांगलं आहे, मुलं पास होत आहेत, 100% रिझल्ट येतोय, परंतु त्यांना एक नागरिक म्हणून त्यांना या भूमीचे योग्य वारसदार म्हणून तयार करण्यात आपल्या शिक्षण संस्था कमी पडतात. दुसऱ्या बाजूला आपला जो काही भाषिक व्यवहार झालेला आहे, एका बाजूला कोकणीमध्ये दुसरीकडे तोंड करून बसलेले आहे, मराठीमधलं तोंड दुसरीकडे आहे, इंग्रजी अशी एक पिढी आता जन्माला येते जी कोकणी वाचत नाही, मराठी वाचत नाही. पुढच्या 10 वर्षानंतर तर कोणीच काही नसणार. या सर्वत्र आव्हानात्मक परिस्थितीमध्ये मला वाटतं जे जे काय कोण मागतायत ना त्याला देऊन टाकावं. रोमन कोकणी लोक त्यांनाही वाटतं की त्यांना राज्यभाषेवर त्यांना हिस्सा प्राप्त व्हावा, मला वाटतं तो त्यांना द्यावा. मराठीसाठीही आता देण्याची वेळ आलेली आहे. मराठी राजभाषा झाली तर कुणाचंही काही नुकसान होणार नाही. अशा वेळी केवळ पुरस्कार प्राप्त करण्यासाठी नाही, आज बहुतांश लोक लेखक लिहित आहेत त्यांना काही पुरस्कार प्राप्त होतो, पण लेखकांची साहित्यिकांची आणि विचारवंतांची जबाबदारी मला वाटतं पुरस्कार प्राप्त करण्यापेक्षाही वरची आहे. त्यामुळे पुढची त्याची जबाबदारी आहे ती म्हणजे आपण या भूमीसाठी काय देणं लागतो. लक्षात घ्या, गोवा घडवलेला आहे तो साहित्यिक आणि विचारवंतांनी, तो राजकारण्यांनी घडवलेला नाही. गोवा मुक्त कोणी केला? गोवा मुक्त 1961 मध्ये झाला. टी कुन्नांपासून पापू शिरोडकरांपासून लक्ष्मीकांत बेर्डेंपासून जी पिढी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरले होते हे सगळे साहित्यिक आणि विचारवंत आणि इतिहास संशोधक होते. इथं जॉब स्कॅम होतात. तुम्ही मुलं अत्यंत हिरिरीने अभ्यास करता, हिरिरीने वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेता, निबंध लिहिता, परंतु तुम्हाला माहीत आहे का तुम्ही किती शिकलात तरी पाठ्यपुस्तकातलं ज्ञान कितीही चांगल्या प्रकारे प्राप्त केलं तरीही तुम्हाला नोकऱ्या मिळवण्यासाठी किंवा 30 किंवा 40 लाख रुपये द्यावे लागतात. हा जो काही एक उन्नखंड आता आजच्या पिढीमध्ये निर्माण झालेला आहे तो भयानक आहे. दुसऱ्या बाजूला जमिनी विकत घेण्याचं जे काही सतत चाललेलं आहे तो संपूर्ण उत्तर भारतातून लोक येऊन
गोव्यातील जमिनींवरती कब्जा करतात. पैसे देऊन नाहीये, इथं मोकळ्या जमिनी दिसल्याबरोबर त्यावरती कब्जा केला जातो, बनावट कागदपत्र केली जातात. त्याच्यामध्ये सगळे नेत्यांपासून सरकारी अधिकारी सगळे सामील आहेत. म्हणजे पुढच्या 20 वर्षात आपण जे गोव्याला प्रगती म्हणतो त्या प्रगतीचा हिस्सा आपल्याला काय मिळणार आहे याचा विचार करायची वेळ आलेली आहे. म्हणून मी म्हणतो सगळे साहित्यिक, विचारवंत आणि एकूण या संपूर्ण वैचारिक जगतामध्ये जे जे काम करणारे आहे त्याच्यामध्ये शिक्षकही आले आणि पुढची पिढी म्हणून तुम्ही सगळे युवक जे आता पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही शिक्षण घेऊन पुन्हा तुमच्या विद्यालयातून किंवा कॉलेजमधून बाहेर पडणार आहात, तुमच्या पुढं काय वाढवून ठेवलेलं आहे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि ती तुमच्यामध्ये ही भावना जागृत करण्याचं काम आम्ही जसं वेगवेगळे साहित्य करत आहोत तसं शिक्षकांची ती जबाबदारी आहे, ती त्यांनी तुमच्यापुढे ठेवली पाहिजे, सत्य परिस्थिती ठेवली पाहिजे. मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, आम्ही जेव्हा कॉलेजला शिकत होतो तेव्हा आम्ही वर्गामध्ये कमीत कमी बसायचो आणि त्याच्या बाहेर म्हणजे आम्ही वेगवेगळी जी आंदोलनं केली विद्यार्थी चळवळीमध्ये, खरं आमचं शिक्षण या आंदोलनामधून झालं. आम्ही तिथे म्हणतो आमचं विद्यापीठ त्या रस्त्यावरती उभं होतं आणि त्या वेगवेगळ्या ज्या चळवळी घडत होत्या त्यातून आमचं शिक्षण झालं. त्यानंतर आमच्या शिक्षकाने आम्हाला प्रवृत्त केलं की तुम्ही ही पुस्तकं वाचा, या संदर्भात परिसंवादात भाग घ्या, हे मुद्दे तुम्ही मांडले पाहिजे, डोळ्यासमोरची आव्हानं यांचा अभ्यास झाला पाहिजे. या ज्या संपूर्ण चळवळी आमच्या काळात होत होत्या त्याचा आमच्यावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रभाव पडलेला आहे. मला वाटतं आता मी जे काही बोलतोय साहित्यिक विचार यांनीही तुमच्यापर्यंत यायला पाहिजे. केवळ साहित्यिक पुस्तक एक पुस्तक लिहिलं पण साहित्यिकाची जबाबदारी संपत नाही. पत्रकारांनी आपलं वृत्तांकन केलं, लेख लिहिले म्हणून त्यांची जबाबदारी संपत नाही. विचारवंतांनी केवळ भाषण केलं म्हणून त्यांची जबाबदारी संपत नाही. मला वाटतं आता प्रत्यक्ष लोकांमध्ये जाऊन गोवा मुक्तीची आणखी एक चळवळ सुरू करण्याची वेळ आलेली आहे. विद्यार्थ्यांनी त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. आम्ही चळवळी 80च्या दशकामध्ये जी आंदोलनं केली विद्यार्थी म्हणून, मला वाटतं त्यामुळे राज्यकर्त्यांच्या पोटात धडकी पडली, आम्हाला घाबरत होते. आम्ही राजकारणाला यायला बंदी करत होतो. अनेक कार्यक्रमामध्ये आम्ही राजकारणाला यायलाच देतो. अशा तऱ्हेचं वातावरण जेव्हा निर्माण होतं तेव्हा राज्यकर्त्यांच्या मनामध्ये धडकी बसते. आज विरोधी पक्ष राहिलेले नाही, त्यामुळे विचारवंत साहित्यिकांची जबाबदारी वाढलेली आहे, शिक्षकांची जबाबदारी वाढलेली आहे आणि विद्यार्थ्यांची पण वाढलेली आहे. तुमचं भविष्य तुम्हाला घडवायचं आहे, तुम्हाला सुरक्षित गोवा निर्माण करायचं आहे. त्यासाठी आता मला वाटतं एक पूर्ण ताकदीनं एक जनचळवळ, लोकांचा सहभाग असलेलं एक मोठं आंदोलन गोवा वाचवण्यासाठी आणि तुमचं भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी अत्यंत आवश्यक झालेलं आहे. आणि मला वाटतं ती वेळ आता आलेली आहे.